नमस्कार. मी जयंत मिरवणकर. शुभं करोती या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. कौरव पांडवांची वंशवेल भाग 4. आज आपण कौरवांचे पिता, पांडवांचे पिता, त्यांचे काका यांच्या जन्माच्या कथा पाहणार आहोत. मागील भागामध्ये राजमाता सत्यवती यांचा कनिष्ठ पुत्र विचित्रवीर्य हा हस्तिनापूरचा राजा होतो. हा काहीसा छंदी फंदी आणि त्यामुळे तब्येतीने अशक्त असतो. याचा विवाह अंबिका आणि अंबालिका यांच्याशी होतो. याच्या पुढं आजची कथा सुरू करतो. पुढं काय होतं, अंबिका आणि अंबालिका यांचा विचित्रवीर्याशी संसार कसा होतो. दैवगती खूप विचित्र आहे. सर्व क्षेम होईल, कुशल होईल अशा आशेने सत्यवतीने आपल्या मुलाचा विवाह करून दिलेला असतो. पण होतो विपरीत. विचित्रवीर्याची तब्येत क्षीण होत जाते आणि क्षयरोगाने त्याचा मृत्यू होतो. अंबिका आणि अंबालिका विधवा होतात. कोणतंही मूलबाळ त्यांना न झाल्यामुळे राजवंश खुंटण्याची शक्यता निर्माण होते. यातून मार्ग कसा काढावा, या पेचातून, या बिकट परिस्थितीतून नेमकं काय करता येईल याचा सत्यवती विचार करते आणि आपला महर्षी पराशरांपासून झालेला पहिला पुत्र महर्षी व्यास याचे स्मरण करते. स्मर्तृगामी असलेला व्यास लगेच राजमातेला येऊन भेटतो. सत्यवती त्याला नियोग पद्धतीने अंबिका आणि अंबालिका यांच्या पोटी वंश निर्मिती करण्यास सांगते. ही नियोग पद्धती म्हणजे आजच्या काळात स्पर्म डोनर इन्सेमिनेशन ही जी पद्धती आहे ह्याच्या अगदी जवळची मिळती जुळती पद्धत आहे. या दोन्ही पद्धतींमध्ये जो डोनर आहे तो जरी जीवशास्त्रीय पिता असला तरी धर्म आणि कायदा यांच्या दृष्टीने तो पिता ठरत नाही. आपल्या या कथेमध्ये व्यास नियोग पद्धतीचा अवलंब करून संतती निर्माण करतो, पण तो धर्म आणि कायद्याच्या दृष्टीने पिता ठरत नाही. सुरुवातीला महर्षी व्यास अंबिकेच्या महालात जातात. आपला पती मृत्यू पावल्यामुळे आधीच निराशेमध्ये असलेली अंबिका, त्यातच एक परपुरुष आपल्या महालात आलेला लक्षात येताच बावरते, घाबरते. तिच्या डोळ्यासमोर अंधारी येते. भीतीने ती आपले डोळे घट्ट मिटते. यानंतर तिला नियोग पद्धतीने पुत्र होतो. तो म्हणजे धृतराष्ट्र. हा जन्मांध होतो. यानंतर महर्षी व्यास अंबालिकेच्या महालात जातात. तिची अवस्था फारशी वेगळी नसते. तीही भयभीत होते. भीतीमुळे ती पांढरी फटक पडते. तिला नियोग पद्धतीने जो मुलगा होतो तो म्हणजे पांडू. याला कुष्ठरोगासारखा त्वचारोग असतो. पंडुरोगाचा संस्कृतमधील अर्थ रक्तक्षय असाही आपल्याला आढळतो. पण पुढे हा पांडू मोठा योद्धा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. यानंतर महर्षी व्यास नियोग पद्धतीचा वापर यांची दासी हिच्यावर करतात आणि त्या ठिकाणी विदुराचा जन्म होतो. हा विदुर हा संपूर्ण महाभारतात अत्यंत ज्ञानी, विवेकी, पंडित असा म्हणून लोकप्रिय आहे. यानंतर महर्षी व्यास आपल्या आईचा निरोप घेतात आणि आश्रमात निघून जातात. महर्षी व्यासांचा विवाह झालेला असतो. महर्षी व्यासांना त्यांच्या आश्रमामध्ये एक स्वतःची संतती आहे. तिचं नाव शुकमुनी. हे शुकमुनी हे पूर्ण वैराग्य असलेले, निर्विकल्प, निर्विकारी म्हणून प्रसिद्ध आहेत. आपल्या
या प्रस्तुत मालिकेच्या शेवटच्या भागामध्ये राजा परीक्षिताला उपदेश करायला हे शुकमुनी येणार आहेत. हे शुकमुनी एका अर्थाने कौरव पांडवांचे काका होतात. राजसत्तेमध्ये ते कधीच सहभागी झाले नाहीत. ते आश्रमात राहून तसेच पृथ्वी प्रदक्षिणा करून त्यांनी ज्ञान परंपरेचा विस्तार केला. या शुकमुनींच्या जन्माची कथा अत्यंत सुरस आणि चमत्कारिक आहे, म्हणून मुद्दामून ती सांगतो. महर्षी व्यास अग्निकाष्टांचं मंथन किंवा दोहन करून म्हणजे घर्षण करून त्यातून शुकमुनींचा जन्म होतो, अशी ही एक कथा आहे. पण याहून सर्वमान्य असलेली सुरस अशी कथा मी तुम्हाला सांगतो. काय होतं, एकदा पार्वती शिवांना म्हणजे आपल्या पतींना एक प्रश्न विचारते की तुमच्या गळ्यामध्ये या रुंड माळा म्हणजे मुंडक्यांच्या माळा तुम्ही का घालता? शिव प्रसन्न चित्ताने हसतात आणि तिला सांगते होतात की तुझ्या जन्मोजन्मी पती मी आहे. तुझे अनेक जन्म झाले. प्रत्येक जन्मात तुझा मृत्यू झाल्यावर त्याचे स्मरण राहावे म्हणून मी तुझ्या वदनाची म्हणजेच मुंडक्याची माळ गळ्यात घालतो. हे ऐकून पार्वती पुढचा प्रश्न विचारते, माझा मात्र मृत्यू होतो आणि तुम्ही अमर कसे? शिव सांगू लागतात, हे अत्यंत गुपित मी फक्त तुला सांगत आहे. नीट ऐक. ऐकत असताना मध्ये मध्ये असे म्हण, म्हणजे तू ऐकत आहेस हे माझ्या ध्यानात येईल. पुढे अमरत्वाचं गुपित रहस्य शिव तिला सांगू लागले. ऐकता ऐकता तिला झोप लागली. पण मौज अशी की हे सगळं सत्य त्यावेळेला नुकताच अंड्यातून बाहेर आलेला एक शुक म्हणजे पोपट ऐकत राहिला. ऐकता ऐकता मौज अशी की तो मध्ये मध्ये हू म्हणत राहिला. शिवांना आपलं कोणीतरी ऐकतंय असं जाणवत राहिलं आणि शिवांनी अमरत्वाचं पूर्ण रहस्य सांगितलं. डोळे उघडून बघितल्यानंतर पार्वती झोपी गेल्याचं त्यांना लक्षात आलं आणि इकडे तो शुक म्हणजे पोपट उडून गेला. तो जो उडून गेला तो कुठे गेला? महर्षी व्यासांच्या आश्रमापाशी गेला. त्या ठिकाणी महर्षी व्यासांची पत्नी पिंगला म्हणजे जबाली ऋषींची कन्या ही त्या ठिकाणी बसली होती. तिने जांभई देण्यासाठी तोंड उघडलं आणि त्याच वेळेला हा अमरत्वाचे रहस्य ऐकलेला शुक म्हणजे पोपट तिच्या मुखातून तिच्या पोटात गेला. यानंतर तो तिच्या गर्भामध्ये बीज रूपाने वाढला. पुढची कथा अत्यंत विस्मयकारक आहे. गर्भामध्ये बीज रूपाने वाढत असलेला हा शुक अनेक वर्ष तिथेच राहिला. ती प्रसूत झालीच नाही. वर्षानुमागे वर्ष गेली. असा उल्लेख आहे की 12 वर्ष हा शुक तिच्या गर्भामध्ये तसाच वाढत राहिला. ती प्रसूत झाली नाही. शुक बाहेर आला नाही. तो का बाहेर येत नाही याचा महर्षी व्यासांनी जेव्हा विचार केला त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की क्षणभंगूर या विश्वामध्ये मायेचा प्रभाव वाढणार आहे. सर्वांना फसवणारी माया, तिचा आपल्याला स्पर्श होऊ नये, कुणाहीलाही आपण चिकटू नये, कुठल्याही गोष्टी आपल्याला चिकटू नये अशी त्या शुकाची इच्छा होती. आणि या एकाच इच्छेमुळे मायेपासून दूर राहण्यासाठी तो तिच्या गर्भातून बाहेर यायला तयार नव्हता. प्रत्यक्ष भगवान कृष्णांनी त्याला आशीर्वाद दिला की तुला मायेचा स्पर्श होणार नाही. आणि हे ऐकल्यानंतर मग शुक आईच्या पोटातून आईच्या गर्भातून बाहेर आले. त्यांचा जन्म झाला. महर्षी व्यासांच्या आश्रमात शुकमुनींचा जन्म मी तुम्हाला सांगितला. आता आपण इकडं हस्तिनापुरी येऊया. हस्तिनापुरी धृतराष्ट्र, पांडू आणि विदुर लहानाचे मोठे होऊ लागले.
भीष्मांनी त्यांना युद्धकलेचं शिक्षण दिलं, राज्यशास्त्र, राज्यशासन, प्रजेसाठीची कर्तव्य या सगळ्यांचं उत्तम शिक्षण दिलं. पुढं ते तरुण झाल्यानंतर त्यातील ज्येष्ठ म्हणून धृतराष्ट्र याचा गादीवर हक्क होता. पण तो अंध असल्यामुळं राजा म्हणून आपली कर्तव्य नीट पार पाडू शकत नाही, यासाठी पांडूला हस्तिनापूरचा राजा करण्यात आलं. हा पांडू हा शूर होता, धनुर्विद्येमध्ये पारंगत होता, तो महारथी होता असा उल्लेख आहे. या पांडूने पुढे दिग्विजय केला, आपलं साम्राज्य सर्व दिशांना वाढवलं. सिंधू, काशी, मगध या सर्व भागांचे राजे हे त्याला वश झाले, त्याला शरण आले. यानंतर पांडूने अंगदेश, त्रिगर्त, कलिंगा हे भूभागही जिंकले, आपल्या साम्राज्याचा विस्तार केला. पांडूची कीर्ती सर्व दूर झाली. या दिग्विजयामधनं पांडूने अतोनात संपत्ती मिळवली. हत्ती, अश्व, जड जवाहर, मौलिक रत्न आणि सुवर्णालंकार घेऊन पांडू हस्तिनापुरी आला. आता तरुण झालेले धृतराष्ट्र, पांडू आणि विदुर यांच्या विवाहाची कथा थोडक्यात सांगतो. भीष्माने धृतराष्ट्रासाठी गांधार देशचा राजा सुबल याची कन्या गांधारी हिच्यासाठी मागणी घातली. सुबलाने काहीशा नाराजीने, भीष्माच्या भीतीने परवानगी दिली आणि मग गांधारीचा धृतराष्ट्राशी विवाह झाला. यातील गोष्ट अशी की गांधारीला हस्तिनापुरी येईपर्यंत आपला पती अंध आहे हे माहीत नव्हतं. तिला ती महालात बसलेली असताना ही गोष्ट कळली ती तिच्या दासीकडून. पुढं आयुष्यभर गांधारीने आपल्या डोळ्यांवर श्वेतरंगाची पट्टी बांधली आणि तीही आपल्या अंध नवऱ्यासह अंधत्वानेच आयुष्यभर वागली. तिचे डोळ्यावर पट्टी बांधणं हे तिच्या पातिव्रत्याचं लक्षण म्हणून गौरवलं गेलं. नवऱ्यावरील प्रेम, नवऱ्याची सहानुभूती अशा अर्थाने वर्णिलं गेलं, गौरवलं गेलं. पण खरंच हे उदात्तीकरण हाच त्या पट्टी बांधण्यामागचा एकमेव भाव आहे का? मला नाही वाटत. कदाचित तो निषेधही असेल. आपल्याला न सांगता अशा रीतीने आपल्याला एका अंध राजाच्या गळ्यात बांधलं गेलं याबद्दलची नाराजी ही तिने व्यक्त केली नसेल कशावरून? असो, गांधारीचा धृतराष्ट्राशी विवाह झाला. गांधारी सुद्धा स्वतःच्या डोळ्यावर पट्टी बांधून आपल्या अंधपतीबरोबर अंधत्वानेच पुढं राहू लागली. आता पांडूच्या विवाहाची कथा सांगतो. कृष्णाचे आजोबा शूरसेन यांची कन्या पृथा हिला शूरसेन आपला मित्र, आपला आत्तेभाऊ राजा कुंतीभोज याला दत्तक देतो. राजा कुंतीभोजाकडं ही पृथा लहानाची मोठी होते. ही पृथा कुंतीभोजाची दत्तक कन्या म्हणून तिला कुंती म्हणतात. पुढं उपवर झाल्यावर कुंतीभोज राजा तिचं स्वयंवर मांडतो आणि या स्वयंवरामध्ये कुंती पांडूच्या गळ्यामध्ये माळ घालते आणि पांडूचा कुंतीशी विवाह होतो. काही वर्ष होतात, कुंतीपासून संतती होत नाही. यासाठी भीष्म मद्र देशी जातो आणि तेथील माद्री या अत्यंत सुंदर तरुण राजकन्येला पांडूसाठी मागणी घालतो. मागणी घालतो म्हणण्यापेक्षा विकत घेतो म्हणणे जास्त योग्य होईल. कारण भीष्म राजाला जड जवाहर, रत्नालंकार देऊ करतो आणि या मोहानेच राजा माद्रीला देण्यास तयार होतो. अशा रीतीने माद्रीचा पांडूशी विवाह होतो.
यानंतर विदुराचा विवाह यादवकन्या सुलभा हिच्याशी होतो. स्वतः विदुर आणि सुलभा हे पती पत्नी आपले उभे आयुष्य कृष्ण भक्तीत सत्कारणी लावतात. आजचा कथाभाग या ठिकाणी संपणार आहे. आजच्या कथाभागामध्ये आपण धृतराष्ट्र, पांडू, विदुर आणि शुकमुनी यांच्या जन्माची कथा पाहिली. त्याचबरोबर धृतराष्ट्र, पांडू, विदुर यांच्या विवाहाची कथा पाहिली. पुढील भागामध्ये आपण प्रत्यक्ष कौरव आणि पांडव यांच्या जन्माची कथा पाहणार आहोत. आज ऋषीपंचमी. ऋषीपंचमीच्या निमित्ताने शुकमुनींना वंदन करायचं आणि आज इथेच थांबायचं. धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. त्यापुढील बेल आयकॉन दाबा म्हणजे तुम्हाला पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन्स आपोआप मिळतील. धन्यवाद.